नमस्ते. मी आज बिना तेलाची मसूरची डाळ बनवते आहे, म्हणजेच ऑइल फ्री. आणि त्याचं लागणारं साहित्य दाखवते. ही डाळ आहे मसूरची. ही कशी दुपारी भिजत ठेवायची 4 तास भिजत ठेवायची. मसूरची डाळ 1 वाटी घेतली आहे आणि ते आहे ना कुकरला लावून 2 शिट्या करून अशी शिजवून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं नावाला. आपण आता नंतर मीठ टाकायचं आहे, पण हे शिजताना आहे ना थोडंसं मीठ टाकायचं. हे त्याच्यासाठी मिरची पावडर आहे. हा घरातला मसाला आहे. हे त्याच्यासाठी जिरा आहे. हा तेजपत्ता आहे. कांदा आहे, 1 कांदा घेतला आहे मोठा कापून. हे त्याच्यासाठी मीठ आहे. हे 1 लिंबू आहे, म्हणजे 2 चमचे रस आहे लिंबूचा. हे अद्रक आणि लसूण आहे, म्हणजे 2 चमचा. ही थोडीशी कोथिंबीर आहे, म्हणजे अर्धी वाटी कमी आहे. आणि हे टोमॅटो आहे, 2 बारीक बारीक 2 टोमॅटो घेतले. आणि हळद आहे. आता तुम्हाला कसं करायचं ते दाखवते. गॅस पेटवला आहे आणि भांडा पण तापला आहे. म्हणजे एकदम गॅस फास्ट नाही करायचा, कमी गॅसवरच सगळं करायचं आहे, भाजून काढायचं आहे. 1 चमचा जिरा आहे, 1 चमचे आहे. आणि त्याच्यामध्ये हे छोटे छोटे 2 तेजपत्ते आहेत पानं. आता हे आहे ना थोडं बिना तेलाचं सर्व भाजून घ्यायचं आहे, गॅस बारीक करून. हे जिरं भाजलं आहे, वास येतो चांगला आणि जरा कलर पण चेंज होतो. आता त्याच्यामध्ये आहे ना मी कांदा टाकते. कांदा पण चांगला भाजेपर्यंत आहे ना हलवतच राहायचं आहे, कारण बिना तेलाचं करायचं आहे ना म्हणून. याचं कांदा पण आता चांगलं भाजलं आहे बघा, चांगला सुगंध येतो भाजल्यावर. आता त्याच्यामध्ये आहे ना मी टोमॅटो टाकते. ही टोमॅटो आहे ती टाकते. त्याच्यामध्ये आहे ना हे अद्रक आणि लसूण आहे ते टाकते. त्याच्यात 2 चमचे आहे, 1 चमचे अद्रक 1 चमचे लसूण. हे चांगलं हलवून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आहे ना आता 4 चमचे पाणी टाकायचं आहे, म्हणजे अर्धा पेला आहे ना असं अर्धा कप पाणी ओतायचं. आणि बारीक गॅस करून आहे ना असं हलवतच राहायचं आहे. आता 1 पेला आहे पाणी, ह्याच्यातलं आता अर्धं ओतायचं आहे पाणी त्याच्यामध्ये. हे बघा अर्धं पाणी ओतलं. हे आता 2 मिनटं आहे ना शिजायला पाहिजे. झाकण नाही ठेवायचं आहे, असंच शिजवायचं आहे ते. हे असं सुकलं ना मग गॅस जरा बारीक करायचा आणि खाली घ्यायची. आपलं हे भांडं खाली घ्यायचं आणि असं मॅश करायचं जरा, म्हणजे ते टोमॅटो आहेत ना, टोमॅटो पण बारीक होतात, कांदा पण जरा बारीक होतो. हे असं मॅश करून झालं ना की मग आता सगळं त्याच्यामध्ये डाळबिल ओतायची. तर गॅसवर ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडी हळद टाकते, अशी थोडीशी टाकायची. हे मिरची पावडर आहे, ही अर्धा चमचा टाकायची. आता हे माझा मसाला घरातला आहे ना, म्हणून मी तुम्हाला गरम मसाला नाही दाखवला. तर तुम्ही आहे ना लाल मिरची पावडर असेल ना तर धना पावडर आणि गरम मसाला वापरू शकता. हे असं चांगलं हलवून घेतलं ना मग आता त्याच्यामध्ये मी डाळ ओतते. ही डाळ आहे मसूरची डाळ शिजलेली. अशी आपल्याला अशी एवढी घट्ट पाहिजे असेल ना तर एवढी घट्ट ठेवायची, आणि जरा पातळ पाहिजे असेल तर पाणी ओतायचं. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. आता त्याच्यामध्ये ना मीठ टाकते. मीठ आपण कसं चवीप्रमाणे टाकायचं, जेवढं लागेल तेवढं. आता
आता याला चांगला कड यायला द्यायचा. अशी चांगली ढवळता नाही ना, अशी चांगली घोटून घोटून अशी ढवळायची. याला तेल नाही, बिना तेलाची डाळ आहे. अशा अनेक प्रकारच्या वस्तू आहेत बिना तेलाच्या, ते पण मी करून दाखवणार आहे. डाळ छान झालेली आहे, ही बघा मस्त झाली आहे, बिना तेलाची मसूरची डाळ. आता मी तुम्हाला गॅस बंद करून ती काढून दाखवते. आता डाळ आहे ना, ही काढून घेतली आहे दुसऱ्या भांड्यात तुम्हाला दाखवायला. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना, हा लिंबूचा रस आहे ना, तो टाकायचा आहे त्याच्यामध्ये, असा मिक्स करायचा. आणि कोथिंबीर आहे ना, ती अशी वरून पेरायची. बिना तेलाची डाळ आहे ना, मस्त रेडी आहे, कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बनवून बघा आणि मला दाखवा.